नमस्कार, विकास समाचारमध्ये आपलं स्वागत. पालघर जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी. डहाणू तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल झालेल्या 3 वर्षाच्या चिमुकलीची कोरोना संसर्गाची दुसरी चाचणी ही निगेटिव्ह. पालघर आरोग्य विभागाने याबाबत दिली माहिती. बातमी मिळताच लोकांनी घेतला सुटकेचा श्वास. पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठी आनंदाची आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. वीट भट्टीवर काम करणाऱ्या कामगाराच्या 3 वर्षाच्या मुलीला कोरोनाची लागण झाली आहे. त्या प्रकरणी आता एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. या चिमुकलीची कोरोनाची दुसरी चाचणी रिपोर्ट निगेटिव्ह आली आहे. दरम्यान तिच्या संपर्कात आलेल्या लोकांचे तपासणी अहवाल अजून प्राप्त झालेले नाहीये. त्यामुळे इतर कुणाला संसर्ग झाला आहे की नाही हे समजू शकले नाहीये. संपर्कात आलेल्या इतर लोकांचे रिपोर्ट मिळाल्यानंतर पुढील स्ट्रॅटेजी ठरवण्यात येईल असे आरोग्य विभागाकडून सांगण्यात आलंय. या चिमुकलीच्या परदेशातून आलेल्या कोणाशीही थेट संपर्क न आल्याने तरीही तिला कोरोनाचा संसर्ग झाल्याने स्थानिक पातळीवर तसेच वैद्यकीय क्षेत्रामध्ये चिंतेचे वातावरण पसरले होते. मात्र आता या रिपोर्टने सर्वांना दिलासा मिळालाय. तर या मुलीला कोरोनाची बाधा झाल्याने पालघर तालुक्यातील मासवण काटाळे विभागातील 20, डहाणू तालुक्यातील सुमारे 40 तर विक्रमगड येथील सुमारे 15 व्यक्तींच्या स्वॅबचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. सध्या या मुलीच्या फेर तपासणीचा अहवाल नकारात्मक आल्याने आरोग्य विभागाला काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. मात्र या संसर्गाच्या घटनेसंदर्भात इतर अहवाल प्राप्त झाल्यानंतर पालघर आणि डहाणू परिसरात लादण्यात आलेले निर्बंध शिथिल करण्यात येतील असे सांगण्यात येत आहे. मात्र कोरोनाबाधित रुग्णांच्या थेट संपर्कात न येता या चिमुकलीला कोरोनाची लागण कशी झाली हे अजूनही समजू शकले नाहीये. तुम्ही पहा विकास समाचार. ध्यास ग्रामीण विकासाचा नमस्कार.